नमस्कार, मी पूजा's किचनमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे। आज आपण असा झणझणीत असा वडापाव बनवणार आहोत। आता सध्या तर पावसाळा चालू आहे आणि वरतून पाऊस पडतोय आणि आपण छान असा वडापाव खातोय। वाव, अमेझिंग हिट। चला तर मग आता आपण वडापाव कसा बनवायचा ते बघूया। वडापाव बनवणं हा अतिशय सोपा आहे। आता आपण त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घालणार आहोत। बेसन पीठ घातल्यावर आपण त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालणार आहोत। तांदळाच्या पिठाने क्रिस्प खूप छान येते, त्यामुळे आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहोत। 1 चिमूटभर अशी हळद घालणार आहोत। आता आपण चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ घालूया। अगदी थोडासा आपण खाण्याचा सोडा घालणार आहोत, जास्त घालायचा नाही। आता आपण त्यात थोडं पाणी टाकत मिक्स करूया। खरं तर याच्यात 3 स्टेप असतात। पहिले त्याचं कोटिंग बनवून घेणार आहोत, नंतर आपण त्याची भाजी बनवणार आहोत आणि नंतर आपण त्याला तळून घेणार आहोत। अशा त्याच्यात 3 स्टेप असतात। आता आपल्या हे बेसन पिठाच्या गिठुळ्या राहिल्या नाही पाहिजे, याला एकसारखं असं मिक्स करत राहायचं। बॅटर हे जास्त पातळही करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही। आता आपण त्यामधल्या सगळ्या गिठुळ्या फोडून घेणार आहोत आणि आपलं बॅटर तयार करणार आहोत। खाण्याच्या सोड्याने आपला थोडासा खाण्याचा सोडा जर घातला ना तर आपले वडा हा खूप छान असा फुलला जातो आणि त्याला कोटिंग पण खूप छान येतं। तांदळाच्या पिठाने असं क्रिस्प येतं, त्यामुळे तुम्ही 1 चमचा तरी तांदळाचं पीठ घालायला हवं। हे बघा, इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। आता आपण याला बाजूला ठेवून देऊया आणि भाजीची तयारी करूया। चला तर इथे मी कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये आपण तेल घालून घेऊया। मी ते 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे। हे बघा, इथे आपलं तेल असं छान गरम झालेलं आहे। आता आपण त्यामध्ये मोहरी घालूया। मोहरी पण छान तडतडली पाहिजे। हे बघा, इथे आपली मोहरी छान तडतडली आहे। आता आपण त्यामध्ये जिरं घालणार आहोत। जिरं पण छान असं तडतडलं की आपण त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत, 7 ते 8 पाकळ्या। माझ्याकडे लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे आणि मी तो त्यामध्ये घालून घेणार आहे। मिरची आणि लसूण शक्यतो ठेचूनच टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद हा अप्रतिम लागतो। आणि मिक्स करून घेणार आहे। वाव, खूप छान असा सुगंध येतोय। आता 1 ते 2 मिनिटं फ्राय करायचं, म्हणजे कारण जो मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा असतो ना तो निघून जातो। आणि आता आपण 1-2 मिनिटं झालेले आहे। आता आपण गॅस बंद करूया। आता मी थोडीशी हळद घालणार आहे। हळद ही आपली तेलामध्ये पण छान परतली जाते, गॅस बंद केल्यावर पण खूप परतली जाते, त्यामुळे मी हे केलं। आणि गरम याच्यावरती आपल्या बटाट्याला पाणी सुटेल, त्यामुळे मी आता 1 मिनिटभर याला थंड होण्यासाठी ठेवणार आहे आणि मग त्यामध्ये बटाटे घालणार आहे। हे बघा, मी इथे बटाटे उकडून आणि त्याला हाताने स्मॅश केलेला आहे, म्हणजे त्यामध्ये थोड्या फोडी पण ठेवलेल्या आहे, कारण ह्या फोडीमुळे आपल्याला चव खूप छान येते। आणि आता आपण हे त्यामध्ये टाकून घेऊ। आता आपण हे त्यामध्ये घालून मिक्स करून घेऊया। आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया। आता याला आपण छान मिक्स करून घेऊया। हे बघा, आता मी ते छान असं मिक्स करून घेतेय। यामध्ये आपण खूप सारी कोथिंबीर घालणार आहोत आणि परत एकदा मिक्स करून घेणार आहोत। हे बघा, इथे छान मिक्स झालेला आहे। आता आपण याच्यामधला कढीपत्ता काढून घेऊया, कारण तो आपल्या तोंडामध्ये येतो। आणि मग नंतर आपण त्याचे छोटे छोटे असे वडे तयार करून घेऊया। मी तुम्हाला एक वडा बनवून दाखवणार आहे। मी असे वडे तयार करून घेणार आहेत सगळ्या बॅटरचे। मी इथे वडे तयार करून घेतलेले आहे। आता आपण ते तळून घेऊया।
हे बघा इथे आपलं हे कोटिंग तयार आहे। आता आपण यामध्ये हे बटाटे वडे टाकू। आता मी यामध्ये वडा टाकून घेणार आहे आणि त्यावर आपण छान असं हे टाकून घेऊ। तेल छान गरम झालेलं आहे। आता आपण हे त्यामध्ये सोडून देऊ। असं करत करत मी सगळे वडे तळून घेणार आहे। अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। हे बघा किती छान असा कलर आलेला आहे आणि जसे आपण बाहेर खातो तसेच आपले वडापाव तयार झालेले आहेत। आता आपण त्याला काढून घेऊ। हे बघा खूप खुसखुशीत असे आपले वडापाव तयार झालेले आहेत। हो बाळा देते। चटणी पाहिजे असती ना आपल्याला वडापाव सोबत, ती आपण करणार आहोत। याला आता छान असं कडक होईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे आपली चटणी खूप क्रिस्पी लागते। हे बघा आता आपले इथे हे तयार झालेलं आहे चटणीसाठी। आता आपण काढून घेऊ। आता आपण चटणी करणार आहोत। आता आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊया 5 ते 6 लसूण पाकळ्या घालून। आता आपण यामध्ये 1 मोठा चमचा लाल तिखट घालूया आणि याला मिक्सरला फिरून घेऊ। हे बघा मी इथे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि आपली चटणी रेडी आहे। आता आपण त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया। अशा झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी पूजा's किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। सगळ्यात महत्त्वाचं आनंदी राहा। अशाच नवनवीन रेसिपी करून खात राहा।